नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओत सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण ठाण्यात आलो आहे। त्याचं कारण खास आहे, कारण आपण आज आपल्या मित्राच्या घरी चाललो आहे, तुषार सावंतच्या। बरीच वर्षे त्याची आई मागे लागले की बाबा एक तरी दिवस घरी ये, जेवायला ये। पण तो दिवस आज आलेला आहे आणि त्यासोबत आपलं अजून एक काम आहे ठाण्यात। आपण आज आपला PC बिल्ड करण्यासाठी आलेलो आहोत ठाण्यात। माझा जो मित्र आहे तुषार सावंत, तो एक प्रॉपर प्रोफेशनल एडिटर आहे आणि त्याने मला सजेस्ट केलं की तू PC घे, लॅपटॉप घेऊ नकोस। आणि मी बराच कन्फ्यूज झालो होतो यात, लॅपटॉप घ्यायचा की PC घ्यायचा। तर त्यावर त्यांनी मला सांगितलं की तू PCच घे, PC बेटर आहे तुझ्या कामासाठी। आणि मला कॉलेजपासून आवड होती एडिटिंग वगैरे या गोष्टीची, पण कधी शिकता आलं नाही। पण आता ब्लॉगिंग सुरू केलं, त्यानिमित्तानं ते शिकता येईल आणि एक PC देखील घरात येईल। त्यावर अनेक गोष्टी शिकता येतील, फोटोशॉप असेल, प्रीमियर प्रो असेल, आफ्टर इफेक्ट्स असेल, अशा अनेक गोष्टी मला घर बसल्या शिकता येतील। त्यासाठीच आपण आता ठाण्यात आलो आहे। आता मित्राच्या घरी जाऊया आणि तिकडून जेवण झाल्यावर PCचे काही पार्ट आपल्याला शोधायचे आहेत जे आपल्याला हवे आहेत। सो आता आपण बघूया काय काय पार्ट आपल्याला अवेलेबल होतात आणि आपल्या बजेटमध्ये बसतात का। आणि जर तुमचं बजेट जास्त असेल किंवा कमी असेल, काही असेल, तर तुम्ही PC बिल्ड करू शकता। कमी बजेट असेल तर त्यासाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी हव्या आहेत, किंवा तुम्ही बेसिक एडिटिंग करत असाल किंवा बेसिक काही गोष्टी करत असाल, त्याला कुठल्या गोष्टी हव्या आहेत किंवा कोणते पार्ट अवेलेबल करावे लागतात, ते पार्ट काय आहेत ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत। सो बघूया हा व्हिडिओ आपला कसा होतो। चला। सावंत इथेच राहतात। सावंत आहेत का? ताईंचं दर्शन झालेलं आहे आणि भाऊजी पण आलेले आहेत। वा वा, क्या बात आहे। खास मी पण तुमच्यासाठी झालो आहे। तुषार कुठे आहे? कमाल असं जेवण बनवलं काकूनी, चिकन आणि वडे। वा वा वा, सावंतांच्या घरी आल्याचा फायदा आलाय आज। काजू आहे, काजू पण आहेत? हाय तो काजू आहे, काजू आहेत। काकी थँक्यू सो मच काकी। इकडे बघा जरा। कोणा आता आम्ही ठाण्यात काही दुकानांमध्ये फिरणार आहोत आणि तिथे आपल्याला जे पार्ट हवे ते अवेलेबल आहेत का किंवा त्यांची प्राईस काय आहे हे सगळं बघून आम्ही गोष्टी ठरवणार आहोत। सो आता बघूया दुकानात गेल्यावर काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतात। एक गोष्ट म्हणजे खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे। बऱ्याच वर्षांनी कॉलेजचे इथे आलं, माझ्या जोशी बेडेकर कॉलेज, हे आमचं कॉलेज आहे। हा कॉलेजचा गेट आहे। बऱ्याच वर्षांनी आलो, खूप भारी वाटतं आहे। इकडचे दिवस आठवले सगळे आणि आता इकडेच पुढे आपल्याला दुकानांमध्ये जायचं आहे। सो त्यानिमित्तानं कॉलेज पण बघता आलं। वा वा, जुन्या आठवणी ताज्या झाल्या। इथे आम्ही फ्रँकी खायचो आणि या गेटवर आम्ही कधीच ID घालून गेलो नाही आतमध्ये। चला बघूया। अरे अण्णा, आमचं अन्न तुम्हाला दाखवतो। आम्ही ठरलेलं हॉटेल होतं आमचं, तिथं आम्ही नेहमी जेवायचं। अण्णा पैशाला घ्या, कॉलेज खाना नाटक, राहुल पुजारी। अण्णाने आम्हाला ओळखलं नाही, पैशाला ना, कैसे हाय करो हाय। तिथे बरीच दुकानं आहेत जिथे तुम्ही कम्प्युटर बिल्ड करू शकता ह्या गल्लीमध्ये। आणि हे गणेश भुवन आहे, इथे आम्ही नेहमी नाश्ता करायला यायचो कॉलेजला असताना। कमाल नाश्ता मिळतो ते सकाळचा। तुम्ही जर ठाण्यात राहत असाल तर तुम्हाला लॅमिंग्टन रोडला जायची गरज नाही आहे। ठाण्यामध्ये मिनी लॅमिंग्टन रोड आहे, आमच्या कॉलेजची एक गल्ली आहे, तिकडे सगळी दुकानं आहेत। तुम्हाला PC, कम्प्युटर, त्याचे काही पार्ट जे काय हवं असेल ते सगळं मिळतं। तर आता आपण त्याच गल्लीत आलो आहे। बघूया आता आपल्याला हवेत ते पार्ट आहेत का, अवेलेबल होतात का, आणि तसे असतील तर आपण ते लवकरच घेऊया। ग्रीन ॲपल म्हणून दुकान आहे, तिकडे आलो आहे। बघूया तुषार मिळेल ना इथे आपल्याला। हा आपला मित्र आहे तुषार सावंत, जो एडिटर आहे। त्याने मला प्रवृत्त केले PCच घे। फायनली डिसिजन झाला आहे PCच घ्यायचा। बघूया आता आपल्याला इथे काय काय गोष्टी मिळतात त्या। आपल्याला जे ग्राफिक कार्ड हवं आहे ते सापडत नाही आहे। तो बिचारा खूप ट्राय करतो आहे मगापासून फोनाफोनी करून, पण तो बोलला मी तुला मिळवून देईन लवकरच। बघू, नशीब चांगलं असेल तर मिळेल। तर आता आपण आपल्याला जे पार्ट हवे आहेत किंवा आपल्याला जे आपल्या कामासाठी बेसिक ज्या गोष्टी लागणार त्या आपण सांगितलं त्याला, आणि त्याने आपल्याला काही गोष्टी लिहून दिल्या आहेत।
तर मित्र मला सांग काय काय तू आम्हाला आता देणार आहेस या तो PC इसका मध्ये? ओवरऑल पीसी आपको 70,000 का पीसी बना है। तो इसके अंदर हमने यूज़ किया आई का 13 जनरेशन, जो कि सबसे लेटेस्ट वाला 13400F मीन्स को उसमें ग्राफिक्स में लगता है। इसको हम इसके अंदर आपका 10 कोर 16 थ्रेड देखने को मिल जाता है। मेजरली काम कैसे ना, आपको एडिटिंग वगैरह 4K जो भी 2K लेवल का एडिटिंग है वो आपको प्रोसेसर पे ज़्यादा इम्पैक्ट करता है। तो इसके लिए हमने इस प्रोसेसर थोड़ा अच्छा वाला डाला है। पैड विद मदरबोर्ड हमने गीगाबाइट का डाला है, गीगाबाइट का H610, जो कि 2 रैम स्लॉट के साथ इनफ है आपको एंट्री लेवल थोड़ा बहुत सीखने के लिए, बाकी हो जाएगा उस पर काम। 2 रैम का स्लॉट वाला मदरबोर्ड आता है। तो रैम हमने यूज़ किया 16 GB का XPG की तरफ से आना D30, जो कि 16 GB 3200 मेगाहर्ट्ज़ से क्लॉक है। तो इनका जैसा अभी नॉर्मल आपको इनका 1080p या फिर 2K रेजोल्यूशन का भी वर्कलोड है, तो इनका फ्यूचर में ऐसा बढ़ेगा। एक और रैम आप डाल सकते हो, तो आप बढ़ा सकते, धीरे धीरे काम थोड़ा बढ़ेगा तो उनका कॉन्फ़िगरेशन बढ़ जाएगा वैसा। तो स्टोरेज हमने यूज़ किया है 1 TB का WD Blue, जो कि 1 TB इन द सेंस आपका 1000 GB होता है, वो आपका स्टोरेज होता है, वो सेकेंडरी स्टोरेज बोलते हैं उसको। और प्राइमरी स्टोरेज में हमने यूज़ किया WD Blue, जो कि सबसे फास्ट वाला रहता है। मेजरली लोग वो डालना भूल जाते हैं, इसके लिए हम लोग जान बूझ कर डाला कि जो भी आपका काम 10 मिनट का काम है ना, वो आपका 5 मिनट में होगा। ऐसे जो क्या काम करती है, मतलब आपका जो PC लैपटॉप जो भी एक्सेट्रा है, वो आपका 10 मिनट में चालू होने वाला PC को आपके सिर्फ 1 मिनट में PC चालू करता है। इसके अलावा वो मेजरली उसके अंदर डाले। तो हमने कीबोर्ड माउस यूज़ किया इसके अंदर डेल का, जो कि सिंपल सोबर आता है वायर्ड वाला। आप फ्यूचर में अगर वायरलेस लेना तो वायरलेस भी ले सकते हो। कैबिनेट हमने यूज़ किया इसके अंदर आने वाला ऐसे दिखने वाला, यही डाला है इसके अंदर। एंटी स्पोर्ट्स की तरफ से ना, एंटी स्पोर्ट्स RGB कैबिनेट है, जिसके अंदर 3 फैन देखने को मिल जाता है। सिंपल सोबर है, लाइट्स वगैरह है। किसी को अगर ऑब्वियसली इतना 70,000 में PC बिल्ड बनाएंगे, थोड़ा बहुत तो लाइट्स तो चाहिए ना उसके अंदर, इसलिए अपन वैसा कैबिनेट डाला इसके अंदर। पैड विथ ग्राफिक्स कार्ड, ग्राफिक का जो मेन जो PC की दिल की धड़कन है वो उसके अंदर वो मगाशी डाला तो है। फोन आपण करत ना ते सांगेल आता तो काय ते. ओके, तो हमने ग्राफिक कार्ड हमने डाला गीगाबाइट की तरफ से, गीगाबाइट 1650, जो कि 4 GB का कार्ड आता है। ये आपका नॉर्मली आपका 1080p 2K तक आपका स्ट्रेस तक खींच सकते हैं एडिटिंग। फ्यूचर में अगर काम बढ़ता और थोड़ा 160 से ऊपर या फिर 2060 भी डाल सकते हैं, खाली वो स्वैप करना रहेगा, बाकी कुछ नहीं है इसके अंदर। और मॉनिटर हमने यूज़ किया फिलहाल एज फॉर नाउ के लिए 22 इंच का सैमसंग का IPS पैनल, जो कि आता है बेजरलेस। मीन्स कैसा ना कि नॉर्मली आपको जूने वाले मॉनिटर कैसे साइड से देखोगे तो ऐसा नेगेटिव देखने को मिल जाता है, अभी के टाइम पे ऐसा कुछ नहीं है। एकदम आपको कलर एक्यूरेसी एकदम एक्यूरेट मिलता है। मतलब कैसा नहीं कि आप प्रिंट करो, मतलब जो भी आपको कलर ग्रेडिंग करोगे, एडिटिंग वगैरह करोगे, तो कलर रेशियो आपको प्रॉपर मिलना चाहिए। इसके लिए हम IPS टेक्नोलॉजी का इसमें यूज़ किया है। लास्ट में हमने पावर सप्लाई यूज़ किया कूलोमास्टर की तरफ से। हमें कूलोमास्टर 5 जो कि 80 वॉल्स रेटेड के साथ आता है आपको पूरा PC को हैंडल करने के लिए। तो ओवरऑल PC इनको 70,000 में पड़ा है। तो जो भी कॉम्पोनेंट्स है उनको डिटेल्स आपको बता दिया, बाकी आप देख लेते हो। बाकी थँक्यू सो मच. सूरज नाव आहे याचं आणि याने खरंच खूप आमचं बजेट तेवढं नव्हतं, म्हणजे माझं बजेट, पण त्या बजेटमध्ये खूप गोष्टी त्याने बसवून दिल्या. आणि तुम्हाला जर खरंच PC बिल्ड करायचं असेल, तुमचं बजेट जास्त नसेल, तर तुम्ही ठाण्यात ग्रीन ॲपल नावाचं दुकान आहे, तुम्ही नक्की या आणि या सूरजला भेटा. सूरज खूप कमाल तुम्हाला गोष्टी समजावून सांगेल. प्रत्येक गोष्ट तुम्हाला काय आहे काय नाही आहे, काय घेतलं पाहिजे हे सगळं व्यवस्थित सांगेल. त्यांनी मला यातल्या काही गोष्टी कळत नव्हत्या, पण त्याने मला स्वतःहून सांगितलं तुम्ही हे घ्या, तुम्ही ते घ्या. आणि त्यांनी खूप मित्रासारखं आम्हाला ट्रीटमेंट करून छान सगळं बजेटमध्ये बसवून दिलं. सो थँक्यू सो मच सूरज. आता लवकरच आपण PC घ्यायला येऊ. आता आपण सगळं ते तयार केलं आहे. आता ह्या गोष्टी येतील आणि 2-3 दिवसात आपला PC पूर्ण तयार होईल, आपण घरी घेऊन जाऊ. और हाँ, उसका PC बिल्ड का ब्लॉग हम नेक्स्ट पार्ट में हम कैप्चर करेंगे पूरा ओवरऑल। तो स्टे ट्यून की ये पार्ट 1 तक अपना यही। थँक्यू. तर फायनली आपण आपला PC घ्यायला ठाण्यात चालू आहे आणि आपल्यासोबत अनिश देखील आहे. अनिश आहे आणि आज महत्त्वाचं म्हणजे आज गुढीपाडवा आहे, चांगला दिवस आहे आणि आज आपल्या घरी PC येणार आहे. सो आता जाऊया ठाण्यात आणि आपला PC बिल्ड होणार आहे तो बघूया. तुषार भेटला आम्हाला. चला, आपलं काम सुरू झालेलं आहे. काका तुमचं नाव काय? प्रोसेसर. आणि आमची मैत्रीण पण आली, भूमिका. हे भूमिका आहे, बघितलं तुला. हाय सूरज भाई. तीन प्रकारचं कॅबिनेट आलंय. नहीं ना सर, ऐसा भेज नहीं सकते ना, कैसा है मालूम है क्या? जब तक अपना क्लियरेंस नहीं होता कपाट कैबिनेट. क्रूशल का क्या रेट रहेगा? आला का जाऊन. हां हां, वा, फुल RGB. काम चालू आहे आपलं इकडे.
आपला सेटअप लागतोय पूर्ण. आपण काय काय घेतलं ते तुम्ही बघू शकता यात. सूरज ह्या कामात मास्टर आहे. पेन ड्राईव्ह आहे त्याच्याकडे. कसं ओळखतोस तू? लिहिलंय त्याच्यावर. हा लिहिलंय. आपल्याला 10-20-30 करतो. कम्प्लीट सेटअप आहे आपला. कम्प्लीट सेटअप. तुझं किती पीसी आहे? माझं कमाल झालाय आणि घरी छोटं बिल्डर. निखिल दादा, तुझा कसा एक्सपिरियन्स होता कम्प्लीट पीसी बिल्ड मध्ये? कमाल एक्सपिरियन्स आहे. मी ठाण्यात ग्रीन ॲपल्सच्या शॉपमध्ये आलो आहे आणि मी 2-3 दिवस इकडे फेऱ्या मारतोय. कमाल एक्सपिरियन्स. म्हणजे इथली जी मंडळी आहे काम करणं ती पण कमाल आहेत. खूप मजेशीर लोक आहेत. काम करता मजा पण आली खूप. आणि सूरज इथे जो काम करतो त्याने खूप मदत केली आम्हाला आणि खूप मस्त असा पीसी बिल्ड झाला आपला. आणि माझी सुरुवात आहे खरं तर. मी पण आता ब्लॉगिंग वगैरे सुरू केलं आहे. सो म्हटलं की आपला पण एक सेटअप असावा. सो त्यासाठी मी माझ्या मित्राला विचारलं की आपल्याला असं करायचं आहे. तर त्याने पण ह्याच दुकानातून पीसी बिल्ड केलं त्याचं आत्ताच ह्या महिन्यात. तो म्हणाला की तू पण ये इथे, आपण बघू तुला काय, तुझं बजेट कसं आहे काय, आणि ती गोष्टी आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. आणि तसाच मला एक्सपिरियन्स आला खरं तर. तू जे बोलला होता ते खरंच झालं आहे. इथल्या लोकांनी खूप समजून घेतलं आहे आणि माझं जे बजेट होतं त्या बजेटमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित मला करून दिलेल्या आहेत. अगदी व्यवस्थित खरंच. म्हणजे मी खोटं नाही सांगत आहे. तुम्ही खरंच या दुकानात येऊन व्हिजिट करा, तुम्हाला कळेल. आणि कमाल पीसी झाला माझा. तुम्ही बाय सूरज. बाय मित्र. बाय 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 बाय. मी रिपोस्ट करतो. बाय बाय. फायनली सगळा सेटअप घरी आला आहे आणि तुषार खास सेटअप करून द्यायला बिचारा एवढा लांब आला माझ्यासाठी. थँक्यू. आता आपण सेटअप करूया. पीसी बघूया डायरेक्ट. नवीन आलाय तसं. ए पीसी आणला नवीन. ए साजरी. झाला चालू पीसी ताई. याचं बटन इकडे आहे. होईल सुरू आपण. फायनली पीसी सुरू झाला आहे आपला आणि नवीन कॅबिनेट आहे. वाव कमाल. थँक्यू सो मच तुषार. तुझ्यामुळे मी पीसी घेऊ शकलो, नाही तर मी पीसी घेतला नसता. सगळे माझ्या मागे लागले लॅपटॉप घे. पण तू बोललास पीसी घे, मी पीसी घेतला आणि कमाल पीसी बिल्ड झाला आपला. व्हिडिओत बघितला असेल. क्या बात आहे. आता काही ॲप सॉफ्टवेअर आहेत ते इन्स्टॉल करतोय. लवकरच एडिट शिकायचं आहे आपल्याला. हो. तर मित्रांनो फायनली आपला पीसी रेडी झाला आहे. मागे तुम्ही बघू शकता पीसी सुरू झाला आहे आपला. आणि यासाठी मला तुषार सावंतला थँक्यू सो मच म्हणायचं आहे. खरं तर त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. तो माझ्या मागे लागला होता की तू घे पीसी, तू करशील. आणि फायनली आज पीसी घरी आला आहे. खूप भारी वाटते. खरं तर बजेट नव्हतं जास्त, पण कमी बजेटमध्ये खूप छान असा पीसी बिल्ड झाला आहे आपला. आणि तुम्हाला पण जर असा पीसी घ्यायचा असेल किंवा पीसी बिल्ड करायचा असेल, तुमचं बजेट कमी असेल, सो तुम्ही तिकडे जाऊन तुमचा पीसी बिल्ड करू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा कमेंटमध्ये. सो तोपर्यंत आराम करा, काळजी घ्या. बाय बाय.